मन हे माझे गौरी पुत्र विनायका, भक्तीने स्मरता आयु कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंतते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चवथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायका, अकरावे श्री गणपती, बारावे श्री गजानन. नमस्कार. गोमंतक टीव्हीच्या म्हणा मोरया ह्या खाशाल्या कार्यावळीन तुमका सगळ्यांक येवकार. श्रावणा उपरांत भाद्रपद महिन्याच्या 4थ्या दिसासावन सुरू जाता ती चवथ, म्हळ्यार लंबोदर श्री विनायक श्री गजाननाचे आगमन. ह्या वेळार गोंयकारांच्या घरांनी गणपतीच्यो सुंदर अश्यो मुर्त्यो सजल्या आसतल्यो, माटोळींचेर बरी फळावर सजल्या आसतली. सगळ्यांच्या घरान अन्न गोड असतले, काय आमट तीख असले तरी सगळ्यांक गोडूच खायचे दिसतले. तुमका सगळ्यांक चवथीची उर्बेवरीत परबी भेटयता आणि आयच्या ह्या खाशाल्या कार्यावळीक सुरवात करता. दर एका सणा परबांक सगळ्यांकून चड धावपळ जाता ती बायलांची. मात बायलांक आपलो आनंद कसो साधून घेवपाक जाय ते बेस बरें खबर आसता. सणा परबा वेळार सगळ्यांकून चड धांदळ तांची जाता. रांदपाचे, घर सांबाळपाचे, घर नितळ दवरपाचे, सगळ्या कामाचो भार तांचेर आसता. मात तरी आसतना ती आपलो आनंद कसो सादता वय जाल्यार हय, खूब आदी सावन चलत आयिल्ली ही परंपरा. आदी कशें जाताले, बायलां घरा भायर सरनासली. ती आपल्याच अशा कुटुंबाच्या बायलां वांगडा वा गांवांतली बायलां मेळोन लोकसंस्कृताय जपताली, म्हळ्यारूच खेळी मेळीचें एक वातावरण तयार करताली. आनी ताकाच आमी फुगडी वा धालो म्हणू शकतात. फुगडीच्या माध्यमांतल्यान बायलां आपली शीण देवाक सांगतात. तशेंच आपल्या जिवितांतली दर एक गजाल फुगडीच्या माध्यमांतल्यान आपल्या गडीक म्हळ्यार सांगडीक सांगतात. आनी अशाच काय फुगडीची खिणचित्रां आयज आमी तुमच्या मुखार दवरतली. गोंयची संस्कृताय खूब गिरेस्त आसा. आमच्या हिंदू समाजान तर दर एका गजालीन आमी श्रींचें नांवूच घेवन खंयच्याय एका शुभ कार्याक सुरवात करता. तशीच फुगडी ह्या आमच्या लोकसंस्कृतायेन ह्या लोकनाचान आमी श्रींचेंच नांव घेवन फुगडेक आगमन करतात. मागीर श्रीची फुगडी घालून, श्री म्हळ्यार साक्षात गजाननाची फुगडी घालून आमी फुगडेक सुरवात करता. तर आयज आमच्या वांगडा आसा कांय अस्तुऱ्यो. ह्यो अस्तुऱ्यो आपल्या अशा वेगळ्या अशा ढंगान आपली फुगडी तुमच्या मुखार सादर करतली. तशी गोंयांत वेगवेगळे कडेन वेगवेगळ्या तरेच्यो फुगड्यो जातात. त्या फुगड्यांची कांय खाशेलपणां आसतात, काय वेगळेचार आसता जे आमकां ओडलायणे दिसता. आनी तशीच ही आयच्यो अस्तुऱ्यो. आयच्या अस्तुऱ्यांच्या ह्या पंगडाचें नांव आसा श्री सिद्धिविनायक फुगडी मंडळ आल्तीन. तर ती आमच्या मुखार सादर करतली एक सुंदरशी फुगडी. ओम गजानन नमो नमः, श्री गजानन नमो नमः, जय जय गजानन नमो नमः, श्री गजानन नमो नमः. तर तुम्ही म्हणटली हांव फुगडी अशी कशी म्हणटा, ताळयो ना, सूर ना, काय ना? अशीच आसता गजाननाची फुगडी. ताका नमन करून आमी फुगडेक सुरवात करतात. हाचें खाशेलपण म्हळ्यार हिंदू समाजान जशें हांवें तुमकां सांगलें तशेंच हिंदू समाजान दर एका धार्मीक कार्याक वा शुभ कार्याक आमी सुरवात करतना गजाननाचें नांव स्मरण सदांच करता. ह्या नामस्मरणांतल्यान आमचें जें कार्य आसा तें बरें जातलें हेच आमचो उद्देश आसता आनी ध्येय आसता. आनी देखूनच गजाननाचें नांव घेवन हो मंडळ सुद्दां आपली फुगडी सादर करता. गणपती देवा करीन तुझी सेवा, नवस करीन रे देवा, नवस करीन रे. गणपती देवा करीन तुझी सेवा, नवस करीन रे देवा, नवस करीन रे.
पाच फुलांनी पाच फळांनी दुर्वा वाहीन रे, देवा दुर्वा वाहीन रे. पाच फुलांनी पाच फळांनी दुर्वा वाहीन रे, देवा दुर्वा वाहीन रे. कमलाचा कुंकू दे जन्मभर आणि काय मागीन रे, देवा आणि काय मागीन रे. बटाटाचं कुंकू दे जन्मभर आणि काय मागीन रे, देवा आणि काय मागीन रे. गणपती देवा करीन तुझी सेवा, नवस करीन रे, देवा नवस करीन रे. गणपती देवा करी तुझी सेवा, नवस करीन रे, देवा नवस करीन रे. महिलांचा शृंगार देव जन्मभर आणि काय मागीन रे, देवा आणि काय मागीन रे. महिलांचा शृंगार दे जन्मभर आणि काय मागीन रे, देवा आणि काय मागीन रे. गणपती देवा करीन तुझी सेवा, नवस करीन रे, देवा नवस करीन रे. गणपती देवा करी तुझी सेवा, नवस करीन रे, देवा नवस करीन रे. देव दया दत्तात्रया दिगंबरा गुरुराया, देव दया दत्तात्रया दिगंबरा गुरुराया. देवदया दत्तात्रया दिगंबरा गुरुराया, देवदया दत्तात्रया दिगंबरा गुरुराया. जसवंतीची फुला काढ म्हणून सांगल्या, जसवंतीची फुला काढ म्हणून सांगल्या. दसवीची फुला काढ म्हणून सांगल्या, दसवीची फुला काढ म्हणून सांगल्या. गणपतीच्या देवळान घाल म्हणून सांगल्या, गणपतीच्या देवळान घाल म्हणून सांगल्या. गणपतीच्या देवळान घाल म्हणून सांगल्या, गणपतीच्या देवळान घाल म्हणून सांगल्या. देव दया दत्तात्रया दिगंबरा गुरुराया, देव दया दत्तात्रया दिगंबरा गुरुराया. देवदया दत्तात्रया दिगंबरा गुरुराया, देवदया दत्तात्रया दिगंबरा गुरुराया. देवानी देव थोर सत्यनारायण, देव थोर सत्यनारायण, देव थोर. देवानी देवथोर सत्यनारायण, देवथोर सत्यनारायण, देवथोर. त्यांच्यानी पूजेसाठी नारळ आणिले, हजार भर तुळशी काढिल्या, हजार भर. त्यांच्यानी पूजेसाठी नारळ आणिले, हजारभर तुळशी काढिल्या, हजारभर. देवानी देव थोर सत्यनारायण, देव थोर सत्यनारायण, देव थोर. देवानी देवथोर सत्यनारायण, देवथोर सत्यनारायण, देवथोर. त्यांच्यानी पूजेसाठी रवा आणिला, सवाशेर साखर आणिली, सवाशेर. त्यांच्यानी पूजेसाठी रवा आणिला, सवाशेर साखर आणिली, सवाशेर. देवानी देव थोर सत्यनारायण, देव थोर सत्यनारायण, देव थोर. देवानी देवथोर सत्यनारायण, देवथोर सत्यनारायण, देवथोर. त्यांच्यानी पूजेसाठी सर्व आणिले, सवाशेर सर्व आणिले, सवाशेर. त्यांच्यानी पूजेसाठी सर्व आणिले, सवाशेर सर्व आणिले, सवाशेर. देवानी देव थोर सत्यनारायण, देव थोर सत्यनारायण, देव थोर. असा चंदन कापिला, चंदन कापिला, रानात ग, रानात ग, रानात ग, रानात ग. असा चंदन कापिला, चंदन कापिला, रानात ग, रानात ग. असा वासही सुटला, वासही सुटला, वनात ग, वनात ग, वनात ग, वनात ग. असा वासही सुटला, वासही सुटला, वनात ग, वनात ग.
अशी आगगाडी चालली रुळावरी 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 अशी आगगाडी चालली रुळावरी, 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 रुळावरी. पाको झेमकाटा तांबडे फुलार पाको झेमकाटा तांबडे फुलार उड रे पाक्या फुला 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 फुलार. आरशी मोडून खुर्ची केली माझ्या बहिणीला बसवून दिली माझ्या बहिणीला बसवून दिली. बसके बहिणी खुर्चीवरील तुझा फोटो काढूया साडीवरील तुझा फोटो काढूया साडीवरील. आरशी मोडून खुर्ची केली बसवून दिली माझ्या बहिणीला बसवून दिली. शाण्याची बाय रांता कशी फू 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 शाण्याची बाय जेवता कशी बुरुक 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 बुरुक. शाण्याची बाय ताणता कशी अशी घे अशी अशी घे अशी अशी घे अशी. शाण्याची बाय हासुटा कशी सू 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 सू. शाण्याची बाय दळटा कशी अशी घे अशी अशी घे अशी अशी घे अशी. शाण्याची बाय शेण काढता कशी अशी घे अशी अशी घे अशी अशी घे अशी अशी घे अशी. होडे चालल्या पाण्यात होडे चालल्या पाण्यात बहीण बसल्या भावाच्या होड्यात बहीण बसल्या भावाच्या होड्यात बहीण बसल्या भावाच्या होड्यात. काकाबाईचा कोंबडा काजी खाली धापला हळद लावून पिवळा झाला बाशिंग बांधून नवरा झाला कोणी मेल्याने नवस केला. माझा कोंबडा पळून गेला माझा कोंबडा पळून गेला माझा कोंबडा पळून गेला माझा कोंबडा पळून. दर्यातले सुंगट पिटपीट जाता पिटपीट जाता कायलीन घातल्यावर सळसळ जाता सळसळ जाता. दर्यातले सुंगट पिटपीट जाता पिटपीट जाता कायलीन घातल्यावर रगडो माझो गुवना हाव कोणाक दियेना रगडो माझो गुवना हाव कोणाक दियेना. फू बाई फू फुगाडी चमचम करते लुगाडी फू बाई फू फुगाडी चमचम करते लुगाडी. पाटावर पाट चंदनाचं पाट पतिदेव बघतो माडीवर वाट फू बाई फू फुगाडी चमचम करते लुगाडी फू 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 फुगाडी चमचम करते लुगाडी फू बाई फू फुगाडी चमचम करते लुगाडी. दारातले तुळशी गे पान आणि पान तुळशी गे पान आणि पान तुळशी. कपलाच्या कुंकवासाठी किती नारी वनवासी गे किती गारी वनवासी. दारातले तुळशी गे पान आणि पान तुळशी गे पान आणि पान तुळशी. कपलाच्या कुंकवासाठी किती नारी वनवासी गे किती नारी वनवासी. गळ्यातल्या मण्यासाठी किती नारी वनवासी गे किती नारी वनवासी. पायातल्या जोड्यासाठी किती नारी वनवासी गे किती नारी वनवासी.
जाई जुई फुलल्या रानात, जाई जुई फुलल्या रानात, शब्द पडला भावाच्या कानात, शब्द पडला भावाच्या कानात. जाई जुई फुलाल्या रानात, जाई जुई फुलाल्या रानात, शब्द पडला भावाच्या कानात, शब्द पडला भावाच्या कानात. पंजे आग्र्यावर पडला मीठ, पंजे आग्र्यावर पडला मीठ, बहिणीन भावाक धाडल्या चीट, बहिणीन भावाक धाडल्या चीट. पंजे आग्र्यात पडला मीठ, पंजे आग्र्यात पडला मीठ, बहिणी भावाकडे चीट, बहिणी भावाकडे चीट. जाई जुई फुलल्या रानात, जाई जुई फुलल्या रानात, शब्द पडला भावाच्या कानात, शब्द पडला भावाच्या कानात. जाई जुई फुलाल्या रानात, जाई जुई फुलाल्या रानात, शब्द पडला भावाच्या कानात, शब्द पडला भावाच्या कानात. बारीक शेला वाऱ्याने गेला, बारीक शेला वाऱ्याने गेला, बारीक शेला वाऱ्याने गेला, बारीक शेला वाऱ्याने गेला. शेला भिजला दुखानी, शेला भिजला दुखानी, शेला भिजला दुखानी, शेला भिजला दुखानी. आधी मी होते आईची लाडकी, आधी मी होते आईची लाडकी, आधी मी होते आईची लाडकी, आधी मी होते आईची लाडकी. आता मी झाले लोकांची, आता मी झाले लोकांची. आता मी झाले लोकांची, आता मी झाले लोकांची. बारीक शेला वाऱ्याने गेला, बारीक शेला वाऱ्याने गेला, बारीक शेला वाऱ्याने गेला, बारीक शेला वाऱ्याने गेला. शेला भिजला दुखानी, शेला भिजला दुखानी, शेला भिजला दुखानी, शेला भिजला दुखानी. आधी मी होते आईची लाडकी, आधी मी होते आईची लाडकी, आधी मी होते आईची लाडकी, आधी मी होते आईची लाडकी. आता मी झाले लोकांची, आता मी झाले लोकांची. आता मी झाले लोकांची, आता मी झाले लोकांची. बारीक शेला वाऱ्याने गेला, बारीक शेला वाऱ्याने गेला, बारीक शेला वाऱ्याने गेला, बारीक शेला वाऱ्याने गेला. शेला भिजला दुखानी, शेला भिजला दुखानी. शेला भिजला दुखानी, शेला भिजला दुखानी. झेम झेम जमाडो माझं दारात आमाडो सजनी बाई तू माणसं तुझी माझी कशी दी कशी माझी जतनी माय माझी गुंतली झेम झेम जमाडो माझ्या दारात आमाडो तुम्ही पहिला भिलू गो तांदूळ जितके घालू गो गाल गाल शेत सोयल्या रे खबर झेम झेम जमाडो माझ्या दारात आमाडो. कृष्णा गाली तो जोडो नयनाली ती जाओ गाली तो जोडो नयनाली ती जाओ अरे नाळो वैगळ तुझे देते मी आणून अरे नाळो वैगळ तुझे देते मी आणून अरे नाळो या बायलांक फुगडी घालताना पळोवन म्हाका उमेद येयल्या. चला तर हांवूय फुगडी घालता आनी तुमी म्हाका पळयात आनी एन्जॉय करात. आई मला चंद्र दे करुणी आई मला चंद्र दे करुणी आई मला चंद्र दे अरे का बात केलं होतं काय आलं ते मला चंदू दे करुणी मला चंदू दे करुणी मला चंदू दे करुणी मला चंदू दे करुणी अवतारे कसला खेळ तुझा जगाचा वेगळा अवतारे कसला खेळ तुझा जगाचा वेगळा अवतारे कसला खेळ तुझा जगाचा वेगळा
पागडच्या पारी शंभर दिला, पागडच्या पारी शंभर दिला, पातळच्या पारी शंभर दिला, पातळच्या पारी शंभर दिला. शंभराच्या नादाने गोविंद उठला, शंभराच्या नादाने गोविंद उठला, शंखाच्या नादाने गोविंद उठला, शंखाच्या नादाने गोविंद उठला. गोविंद उठणी पाण्याशी गेला, गोविंद उठणी पाण्याशी गेला, गोविंद उठणी पाण्याशी गेला, गोविंद उठणी पाण्याशी गेला. पाण्याचा वितळ माशाने केला, पाण्याचा वितळ माशाने केला, पाण्याचा विचार माशाने केला, पाण्याचा विचार माशाने केला. करू देवा मी लिंगाची पूजा, करू देवा मी लिंगाची पूजा, करू देवा मी लिंगाची पूजा, करू देवा मी लिंगाची पूजा. पातळच्या पारी शंभर दिला, पातळच्या पारी शंभर दिला, पातळच्या पारी शंभर दिला, पातळच्या पारी शंभर दिला. शंखाच्या नादाने गोविंद उठला, शंखाच्या नादाने गोविंद उठला, शंखाच्या नादाने गोविंद उठला, शंखाच्या नादाने गोविंद उठला. गोविंद उठणी फुलाची गेला, गोविंद उठणी फुलाची गेला, गोविंद उठणी फुलाची गेला, गोविंद उठणी फुलाची गेला. फुलाचा वितळ मुंग्यानी केला, फुलाचा वितळ मुंग्यानी केला, फुलाचा विचार मुंग्याने केला, फुलाचा विचार मुंग्याने केला. करू देवा मी लक्ष्मीची पूजा, करू देवा मी लक्ष्मीची पूजा, करू देवा मी लिंगाची पूजा, करू देवा मी लिंगाची पूजा. कशी माझी दत्तन, मान माझी कोथळी, जॅम जॅम जमाडो, माझ्या दारात आमाडो, चंदनी तू हंसर्य, तुझी माझी कशी माझी दत्तली, मान माझी कोथळी, जॅम जॅम जमाडो, तुझी प्रजा पिलू गो, तांदूळ कितले घालू गो, घाल घाल शेप, सयाळ्या घाल गो, जॅम जॅम जमाडो, माझ्या दारात आमाडो. दिसान दीस आमी आधुनिकताये वळत आसा. एक एक तंत्रज्ञान आमच्या जिवितान जोडत आसा आनी आमी आमच्यो चाली रिती परंपरा विसरत आसा. विचार करात, गांवांनी तशेंच शारांनी ह्यो लोकसंस्कृताय कितल्यो गरजेच्यो आसा. आमच्या तरणाट्या आमच्या ल्हानसान पिलांक हें सगळें खबर आसूंक जाय. आमची लोकसंस्कृताय तांकां कळटली तेन्नाच ती तर मुखार व्हरूंक पावतली. हांव अशाच जायत्या फुगडी मंडळांक ह्या वेळार दिनवासता. तुमी तुमची लोकसंस्कृताय जपतात हा तुमचे उपकार आठयता. त्या खातीर अशा आनीकूय लोकसंस्कृताये कडेन जोडून आशिल्ल्या तातूंत झोपून आशिल्ल्या ह्या कार्यावळीक तुमी पळयत रावात आनी आमी
खात्री दितात की तुमकां ह्या कार्यावळींनी लोकसंस्कृतायेच्यो अश्यो अनेक गजाली, अश्यो नाविन्य गजाली तुमकां कळटल्यो, तुमकां गिन्यान मेळटलें आनी तुमी तुमच्या गिन्यानान भर घालतली. देखून पळयत रावात आमची ही खाशेली कार्यावळ म्हणा मोरया.